नमस्कार प्रल्हाद केनी साहेब, मिरर महाराष्ट्रमध्ये आपलं हर्ष स्वागत आहे. तुम्ही कालपासून तुमच्या म्हणजे शेतात काम चालू आहे आणि तशा प्रकारचे तुमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुम्ही शेतात काम करणारे व्हिडिओ किंवा फोटो व्हायरल होत आहेत. शेतीविषयीचं तुमचं प्रेम लपलेलं नाही, परंतु एक राजकीय पक्षासाठी काम करत असताना, समाजकार्यात काम करत असताना शेतीविषयी सुद्धा किंवा मातीविषयी एक तुमचं प्रेम, ह्याविषयी काय सांगू शकाल तुम्ही? प्रसादजी, पहिले तर तुमचं धन्यवाद. आपण मला कॉल केला, आपण सोशल मीडियावर माझे फोटो पाहिले आणि मला सांगायचं असं आहे की मातीवर आणि आईवर प्रत्येकाने प्रेम करावं. कारण आईने आपल्याला जन्म दिलेला आहे आणि मातीने आपल्याला वाढवलेला आहे. याच मातीमध्ये आपण खेळलो, याच मातीमध्ये आपण मोठे झालो. आज शेती हा बलिराजा, शेतकरी म्हणजे बलिराजा आणि बलिराजा म्हणजे आपण शेतकरी. आणि शेतीच्या माध्यमातून आपण जो अन्नधान्य पिकवतो तो संपूर्ण भारत देशाला असेल, अदरवाईज दुसऱ्या देशामध्ये पण आपला शेतीचा समजा जो आपण पिकवतो तो सर्व आपण धान्य आपण बाहेरच्या देशामध्ये पण देतो. पण आज शेतकरी जगला पाहिजे या अनुषंगाने. आणि आज या 4-5 दिवसामध्ये इतका सुंदर पाऊस झालेला आहे. कारण आपलं हवामान खातं ज्या ज्या वेळेला सांगतं पाऊस येईल पाऊस येईल, आम्ही खरं तर जवळजवळ 10 दिवस वाट बघत होतो की आज पाऊस येईल आज पाऊस येईल. पण गेल्या 4-5 दिवसामध्ये चांगला पाऊस लागला, आम्हालाही आनंद झाला. आणि या अनुषंगाने मी तर शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेला माणूस आहे. मला शेतीबद्दल पहिल्यापासून लहानपणापासून मला आवड आहे. आणि मुलामध्ये आपण शेतकरी कुटुंबातून जन्माला आले असल्या कारणाने आपल्याला मला शेतीची मुळात आवड आहे. मी आता जरी समजा मी भाताची लागवड करतोय, भाताची लागवड झाल्यानंतर भात कापणी झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये तूर पिकवतो, मूग पिकवतो, वाल पिकवतो, मटकी पिकवतो, चना पिकवतो. अशा वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य सुद्धा मी जवळजवळ 30-40 हजाराचे मी कडधान्य पण दरवर्षी काढतो. कारण मला मुलामध्ये शेतीविषयी आवड आहे. आणि कसं आहे, आज आपण शेतीकडं काही लोकांचं म्हणणं असं आहे की शेती विकली त्याच्यावर बिल्डिंग झाल्या की आम्हाला चांगले पैसे आले. पण तो आलेला पैसा हा थोड्या दिवसासाठी आहे आणि शेती ही आपल्याला चिरकाल पोचणारी आपली शेती आहे. याच अनुषंगानं पुढचा माझा प्रश्न आहे, हाच विषय आहे तुमचा, की आजकाल महाराष्ट्रामध्ये देशामध्ये एवढं ग्लोबलायझेशन झालंय, खेड्यातली लोक शहराकडे पळतायत आणि शेतीकडे दुर्लक्ष करतायत. ह्या उलट परिस्थिती तुमच्या गावातील आहे की तुमच्या गावामध्ये शहर आलेलं आहे ग्लोबलायझेशन. असं असताना सुद्धा एक तरुणाईला तुम्ही काय संदेश देऊ शकाल? सर, मी एक आपल्याला प्रसादजी निश्चितपणे सांगेन, आज प्रत्येक जण नोकरी करायला जातो, दुसऱ्याची चाकरी करतोय, नोकर होतोय. पण तुम्ही शेतीमध्ये तुमचे शेतकरी म्हणून तुम्ही ना आज अवघ्या जगाचा तुम्ही बलिराजा आहात. मी तर सांगेन, माझ्या मुलालाही सांगतो की दुसऱ्याची नोकरी किंवा चाकरी करण्यापेक्षा आपल्या शेतीच्या मातीमधून जे उगवेल ना ते सोनंच उगवणार आहे. आज तुम्हाला सांगतो, तुम्ही जर शेतीकडे फक्त भात पिकवणे इतपत बघितला तर तुम्हाला वाटेल की 10-15 हजाराचा आम्ही तांदूळ विकत घेऊ. पण तो तुम्ही जो विकत घेताय तो केमिकलमध्ये कशाचा तो तांदूळ आहे हे तुम्हाला माहित नाही. पण आज जो मी शेतामध्ये जो तांदूळ पेरला, जो भात पिकवतो तो सेंद्रिय खतामध्ये, म्हणजे मी जवळजवळ शेणखत टाकतो 14 ते 15 ट्रॅक्टर 2 एकरला. तर त्याच्यामधून जो भात तयार होतो, जो तांदूळ तयार होतो किंवा त्याच्यानंतर जे कडधान्य येतो ते चांगल्या प्रकारचं पीक येतं आणि तो म्हणजे शरीराला अपायकारक नाही. आज मी प्रत्येक तरुणाला सांगेन की खरोखर आपण आहे ना शेतीकडे वळलं पाहिजे. कारण शेतीमधून तुम्ही काही करू शकता जर तुम्ही त्या शेतीची मातीचं परीक्षण करून घ्या. त्या शेतामध्ये काय पिकेल. मी ज्या वेळेला शेती घेतली
त्याच्यानंतर मला कितीक जणांनी सांगितलं याच्यामध्ये तर पूर्ण कसंही म्हणजे पूर्ण गवत 20 वर्ष गवत आहे, याच्यामध्ये काही पिकणार नाही. पण माझ्या वडिलांनी मला सांगितलं होता या मातीमधून कुठलंही शेतीमधून तुम्ही खडक द्या, त्या खडकावर सुद्धा तुम्ही काही पेरू शकता. आज आपण तुम्ही सांगाल की खडकावर काही निघणार नाही, पण खडकावर सुद्धा आपण काही पेरून चांगलं हे करू शकतो. ते खडकावर पेरण्यासारखे पण काहीतरी आहेत जे आपण पिकवू शकतो. मला असं या ठिकाणी म्हणायचं आहे की तुम्ही आता राजकीय दृष्ट्या मोठ्या पदावर काम करता. म्हणजे हा प्रश्न तरुणांना मेसेज जाण्यासाठी हा प्रश्न मी विचारतोय. तुम्हाला तर खरं तर काहीच गरज नाही की ह्या सगळ्या गोष्टीत पडायची, किंवा तुम्ही तुमची काय तशी पण काय आर्थिक हे नाही की बाबा शेती केलीच पाहिजे. शेती कसं आहे शेठ, आर्थिक दृष्ट्या शेती करणे महत्वाचं नाही. शेती ही मुळात आपली आवड आहे माझी. आणि कसं आहे आज आपण तुम्ही जो बाजारातून आणता तो केमिकल युक्त आहे आणि मी जो पिकवतो तो सेंद्रिय आहे, नॅचरल आहे. बरोबर. माझ्या शेतामध्ये जे पिकलंय ते माझ्या शरीराला अपायकारक नाही. आज माझं वजन जवळजवळ 100 किलो आहे, पण मी शेतामध्ये काम करू शकतो, मला गॅरंटी आहे. कारण मी सर्व आहे ना सुपीक खातो. असं आहे. आज तरुणांना मी एवढंच सांगेन की शेती ही आपली माई आहे, आई आहे. आणि शेती मी कोणालाही सांगेन शेती विकू नका. आज जरी आम्ही इकडं पण घेतो तरी इकडे जेव्हा मला शेतकरी कोणी जमीन द्यायला येतात तर मी त्यांना सांगतो की आमची मजबुरी होती म्हणून सिडकोनी घेतली आणि म्हणून आम्ही आज शेतीपासून वंचित राहिलो. पण आम्हाला मुळामध्ये शेतीची आवड होती म्हणून आम्ही तुमच्याकडे येऊन शेती विकत घेतली आणि शेती करतो. कितीतरी लोक माझ्या याच्यावर हसतात तर याला काय गरज पडली. पण मी सांगतो प्रत्येकाने शेती आणि प्रत्येक जणांनी जर हाच विचार केला मला शेती नाही करायची, सर्वांवर बिल्डिंग बांधल्यानंतर आज जो तांदूळ तुम्ही 60-65 रुपयाला घेताय तो तुम्हाला 400 ते 500 रुपयाला घाल का. आज कितीतरी विदेशामधली कितीतरी देश असे आहेत तर तिथे तांदूळ किंवा धान पिकवलं जात नाही, पण त्या ठिकाणी त्या आपल्या भाताचं आपल्या धानाचं काय मोल आहे त्या लोकांना माहित आहे, किती मोजतात ते. आणि हीच परिस्थिती उद्या आपल्यावर पण येऊ शकते. म्हणून मी सर्व तरुणांना सांगेन की काही का होईना आपल्या वडिलांनी आपल्या वडिलोपार्जित जी जमीन आहे ती थोडीशी, कारण कसं आहे प्रत्येक जण काय बघतो का मी 10 माणसं घेतो. आज एका मजुराला जर 500 रुपये गेले, पण माझं म्हणणं असं आहे की आपण घरातील मंडळी जर मिळून आपण शेती केली आणि घरातील मंडळी जर सर्व गेली शेतावर आणि त्यांनी काम केलं तर कशासाठी आपल्याला मजुरी द्यावी लागेल आणि का नाही चांगलं पीक मिळेल. बरोबर. आणि जेव्हा आपण स्वतःहून काम करतो त्यावेळेला आहे ना निश्चितपणाने आहे ना शेतीला अजून चांगलं पीक येतं, कारण का आपण त्याच्यामध्ये आपली माया ओतलेली असते. बरोबर. आज तुम्ही कष्टाचा आता उल्लेख केला, तर कसा अनुभव असतो ज्यावेळी दिवसभर आपण कष्ट करतो, काम करतो, काबाड कष्ट करतो शेतीमध्ये, संध्याकाळी घरी आल्यानंतर एखादी भाकरी जास्त जाते का किंवा झोप शांतपणे लागते का, याविषयी काय सांगा. निश्चितपणाने एक समाधान होतं की आपण आपल्या शेतामध्ये काम केलंय आणि शेतामध्ये राबल्यानंतर खरोखर ज्या वेळेला मी आजही कधी हे केलं ना तर तुम्ही मला 9 नंतर मला माझा फोन पण नाही भेटणार, कारण का शेतामध्ये काम केल्यानंतर जेव्हा आपण आपल्या बेडवर अंग टाकतो त्या टायमाला 2 मिनिटातच झोप येते. म्हणजे ती झोप आपण विकत घेतलेली नसते किंवा गोळी खाऊन घेतली नसते, कारण का ती श्रमदान आपण जो श्रम केलेला असतो त्याचं जर आपल्या शरीराला ती आवश्यकता असते त्या आवश्यकतेनुसार ती झोप येत असते. बरोबर. आजकाल लोक आहेत ना 2 गोळ्या खातात 1 गोळ्या खातात आणि मग ती झोप येतात. त्या झोपेला अर्थ नाही. तुम्ही ज्या वेळेला कष्ट करून तुम्ही झोपाल ती खरोखर नॅचरल झोप आहे आणि त्या झोपेला अर्थ आहे. आज मी तुम्हाला सांगतो मी 9 वाजता झोपतो, सकाळी 6 वाजता उठतो.
आणि 6 वाजता मी घरी मी शेतावर असलो तर 6 वाजता उठल्यानंतर मी उठल्या पहिली शेतामध्ये जाऊन काम करतो. म्हणजे कुठेतरी तण निघालेले असतील, कचरा निघालेला असेल, तो कचरा तुम्ही आजही माझ्या शेतामध्ये या, तुम्हाला कचऱ्याचा टाप भेटणार नाही. तुम्ही जे मार्गदर्शन आज केलं या टेलिफोनिक इंटरव्ह्यूच्या दृष्टीनं चारी अंगानं युवकांना मार्गदर्शन ठरेल. कष्टाची सवय, आर्थिक गणित आणि आपल्या परंपरा. मी तर सर्वांना सांगेन, आपली शेती ही परंपरागत आहे आणि ही जपली पाहिजे. आज शेती जपली, आज तुम्ही सांगा, आज शेतीला काय, ज्या शेती आपली 3,000 आणि 15,000 एकरीने आपली शेती सिडकोनी घेतली मातीमोल भावानी, आज त्या शेतीला आपल्या इकडच्या जो सिडको भाग असेल, पनवेल महानगरपालिकेचा भाग असेल किंवा पनवेल परिसरातील असेल, इथे सोन्याचा हल्ली सध्या जमिनीला भाव आहे. पण आज मी सांगतो, आज शेती विकून जी लोक काही समजा गाड्या घेतात, घरं बांधतात, ही करण्यापेक्षा आहे ना, ती शेती ठेवा, कालांतराने अजून त्याच्यापेक्षा तुम्हाला रेट चांगली येतील. पण ती शेती विकू नका, त्या शेतीतून काहीतरी कमवा. तुम्ही शेतीतून काही पिकवू शकता हो. तुम्ही त्या शेतीमध्ये जर बोर मारला तर तो पाणी विकू शकता तुम्ही. कुठे तुम्हाला टॅक्स आहे? बरोबर. पण एकदा गेली त्या शेतीमध्ये त्याच बोरवेल मधून तुम्हाला सांगतो, कडधान्य घेऊ शकता, भात घेऊ शकता, तुम्ही फळभाज्या घेऊ शकता, फळं पिकवू शकता. बरोबर की नाही? बरोबर. पण शेती आपल्याला सर्व काही देते, आपण शेतीला काय देतो हे महत्वाचं. थोडेसे श्रम दिले तर आपण शेतीला, म्हणजे ज्या कारखान्यामधून करोडपती झाले तर शेतकरी सुद्धा करोडपती होऊ शकतो. हे मी तुम्हाला म्हणजे किंवा तरुणांना सांगेन की शेतीमधून काय काय निघू शकतं, सर्व काही निघू शकतं जर विचार केला तर. बरोबर. योग्य ते मार्गदर्शन तुम्ही या ठिकाणी मिरर महाराष्ट्राच्या माध्यमातून हा विचार आम्ही पुढे पोहोचवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुमचा विचार ऐकून तरुणांमध्ये जागृती झाली तर हेच तुमच्या कष्टाचं फलित आहे. पुन्हा एकदा मिरर महाराष्ट्रातर्फे आपला वेळ दिल्याबद्दल मी धन्यवाद. महाराष्ट्राचं प्रसाद जी, आपलं सुद्धा धन्यवाद. थँक्यू. धन्यवाद.